बाप्पाच्या भोवती विविध प्रकारच्या फळांची आणि भाज्यांची करण्यात आलेली आकर्षक आरास आणि मिठाई, फळांचा तिखट गोड पदार्थांपासून वेगवेगळ्या पदार्थांचा दगडूशेठ मंदिरात अन्नकोट मांडण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने ट्रस्टच्या 127व्या वर्षी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये दीपोत्सव आणि अन्नकोट आयोजित करण्यात आला होता. तब्बल 521 अधिक प्रकारचे पदार्थ भाविकांकडून मंदिरात गोळा झाले. ते सर्व पदार्थ अन्नकोटामध्ये मांडण्यात आले. या सर्व पदार्थांचा प्रसाद म्हणून ससून रुग्णालयात आणि मंदिरात भक्तांना देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.